मागच्या भागात राजू सरांनी आपल्याला बऱ्याच महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत. या भागामध्ये आपण अजूनही त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी काही जाणून घेणार आहोत. माझा दुसरा एक प्रश्न असा आहे की हा सगळ्याच बहुतेक विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे आणि त्यांचा तो प्रॉब्लेम म्हटलं तरी चालेल. जाम अभ्यास करतात. मग अलीकडे तर असं झालं की टी व्ही सोडलेले आहे त्यांनी वगैरे, ट्युशन्स एक्स्ट्रा लावलेले असतात, त्यांच्या पालकांच्या जबरदस्तीने त्या ट्युशनला जातात, दिवस रात्र अभ्यास करतात, रात्री उशिरापर्यंत अभ्यास करतात, सकाळी लवकर उठून अभ्यास करतात आणि इतका अभ्यास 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 करतात. परीक्षेच्या हॉलमध्ये जातात आणि परीक्षेच्या वेळेला पेपर हातामध्ये घेतला, प्रश्न वाचत जातात. ते पहिला प्रश्न वाचला, येतो त्यांना, हुशार होतात. दुसरा प्रश्न बघितल्यानंतर समजतं, अरे हा मला प्रश्न मी केलेला आहे पण मला आठवत नाही आहे, याचं उत्तर मला आता येत नाही आहे. आणि तो मग तिथे खूप गोंधळतो. मग पहिल्या प्रश्नाचं येणारं उत्तर तो पण तो काहीतरी अर्धवट काहीतरी लिहितो. दुसऱ्या प्रश्नाच्या त्या येत नसलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधायच्या भानगडीमध्ये राहतो, वेळ निघून जातो आणि अशा अवस्थेमध्ये खूप गोंधळ त्याचा उडतो. हो. मग तुमच्याकडे अशी काही जादू किंवा तुम्ही असं काही त्यांना एक की वगैरे द्याल काय, की बाबा नाही तुमचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला विसरला ना, तर तुम्हाला आठवायचं असेल तर हा मंत्र घ्या, असं काही तुमच्याकडे मंत्र वगैरे आहे काय गंमत म्हणजे शाळेच्या मंत्र निमित्त? मंत्र तर आपण देऊच मुलांना, म्हणजे नक्कीच देऊ, पालकांना सुद्धा देऊ. पण अभ्यासाची पद्धत समजून घेऊ. हां. म्हणजे मुलांमध्ये 3 प्रकार असतात अभ्यासाच्या बाबतीत. अच्छा. म्हणजे काही मुलांना मोठ्यांनी वाचलं तरच लक्षात राहतं, हम्म. काही मुलांना मनात वाचलं तर लक्षात राहतं, अच्छा. काही मुलांना लिहिलं तर लक्षात राहतं. म्हणजे माझी मोठी मुलगी होती ना, हां. तिला प्रत्येक गोष्ट लिहिल्याशिवाय लक्षात नाही राहायची. ती त्यांना कसा लिहितच राहायची. मी अगं लिहू नको, तिला की नाही मला लिहून लिहून लक्षात राहतं, तू मला इंटरफेअर कर नको, मला माझ्या पद्धतीने अभ्यास करू दे. मी ठीक आहे. म्हणजे धाकट्या मुलीची पद्धत एकदम वेगळी होती. ती परीक्षेला 15 दिवस असेपर्यंत अभ्यासच नाही करायची. गोष्टीची पुस्तकं वाचा, हे वाचा. तर माझी मोठी मुलगी अस्वस्थ व्हायची. मला म्हणजे तू तिला काहीतरी बोल ना. मी बोलून ती कसा अभ्यास करेल? तिला वाटलं तर ती करेल ना. हो. मी सुचवलं की तू करावा, तर ती म्हणे की तू लक्ष घाल नकोस, माझं मी करीन. तर बरोबर. मग ठीक आहे. मी नाही असं ओरडू शकत किंवा मारू शकत अभ्यासासाठी, काय मला पसंत नाही. 15 दिवस अगोदर ती अभ्यास करायची आणि तेवढा तिला पुरायचा आणि तिला मनात वाचून अभ्यास व्हायचा. किंवा रेडिओ लावून ठेवायचा बारीक आणि अभ्यास करायची. तर मी असं म्हटलं की रेडिओ लावून कसा काय अभ्यास होतो? ती म्हणाली की नाही, म्हणजे रेडिओ लावला ना की त्या म्युझिकची एक वॉल माझ्या भोवती तयार होते अच्छा. आणि नंतर मला ते गाणं पण ऐकू येत नाही आणि तुमच्या कोणाचं बोलणं पण ऐकू येत नाही. सो काय क्या बात. म्हणजे आपण मुलांना स्पेस आणि पेस आवाका दिला पाहिजे की तू तुझी पद्धत शोधा काय ती. बरोबर आहे. बरोबर. पालक काय करतात, आपण ज्या पद्धतीने अभ्यास केला तसंच मुलांनी केलं पाहिजे असं हट्ट धरतात. आता एका जागी बस, आता अजिबात हालायचं नाही, टी व्ही बघून झालंय की नाही, आणलं तुला चॉकलेट, दिले ना तुला अमुक, आता इकडून असं त्याची इच्छा असेल तर करेल ना. बरोबर आहे. त्याला ते विचार, तू कधी अभ्यास करणार आहेस, काय पुरा झाला, मी काय मदत करू. जी गोष्ट आनंदाने केली ना ती लक्षात राहते. बरोबर. जी गोष्ट त्रासदायक केली ना तर त्या दडपणाखाली परीक्षेमध्ये आठवत नाही. आम्ही तर पाढे पाठ करायला एक वेगळीच पद्धत काढली होती. म्हणजे मी लहानपणी खूप त्रासदायक पद्धतीने पाढे पाठ केले की वडील पट्टी घेऊन समोर बसलेत आणि 15चा पाढा 15पासून सुरू करायचा तो शेवटपर्यंत 20 वेळा म्हणायचा. हां. पाठ व्हायलाच पाहिजे. 15 की 15 मग मला नंतर टेन्शन यायचं, 15 8 वगैरे आले तर आता येईल की नाही, आणि वडिलांनी पट्टी उचलली तर आपलं लक्ष पाढ्याकडे जात नाही, बरोबर. बरोबर. त्या पट्टीकडे, आणि पट्टीकडे तो जातं. आपल्याला मार खायचा आहे. मग असं वळलं पाहिजे का तसं वळलं पाहिजे, नवीनच आयडिया डोक्यात तयार होतात. बरोबर. पाढा बाजूला ना, दहशती पाठ झाला. हो हो हो. दुसऱ्या दिवशी मी विसरायचोच. संध्याकाळी पाठांतर म्हणजे माझ्या अंगावर काटा यायचा की चला आता मरायला. समोर हिंड कसे बसलेले असणार आणि फक्त प्रल्हाद नारायण नारायण करतोय असंच भीती. तर जेव्हा मी शाळेमध्ये म्हटलं की आपण पहाटे पाठ करायचे तर मुलं घाबरायला लागली, सर पहाटे नको. अरे म्हटले गंमत शाळा आहे यार, हां. हे थोडं आपलं घर आहे. अच्छा, मग तुम्ही तुमची वेगळी पद्धती तुम्ही तिथे पाड्यांची केली. हो. तर मी तर असं म्हटलं की आज फक्त ना 5च पाठ करायचे, हां. 1 ते 5 अच्छा. आज. म्हणजे 15 एके 15, 15 दुणे 30, 15 ते 45, 15 चौक 60, 15 पाची 75, बस ओके. त्यातलं 15 एके 15 तर पाठ आहेच. हो. 4च पाठ करायचे आहेत. तर 4 पाठ करायला किती दिवस पाहिजेत. हम्म. तर त्या सगळ्या मुलांनी एकदम आदराने बघितलं माझ्याकडे, बरोबर. एवढे सर चांगले आहेत, फक्त 4. म्हटलं 4 पाठ करायला 2 दिवस पुरतील. मुलं हो करून टाका. 2 का एका दिवसातच झालं ना. हां. म्हटलं उद्या पुढचे 4 2 दिवसात.
अख्खी जिंदगी पडली ना 32 पाढे पाठ करायला. कशाला ते टार्गेट लावून आता 3 दिवसामध्ये 32 पाढे पाठ करा आणि बघा ओका तिकडे, कशाला? सावकाश खा ना आणि एन्जॉय करा. आज जेव्हा ती मुलं 15 वर्षांनी मला भेटतात ना आमच्या शाळेतली, तो प्रेमाने मिठी मारतात, सर आम्ही काय एन्जॉय केलो, एक पण पाढा आम्ही विसरलेलो नाही सर, 30च्या 30 पाढे आमच्या पाठ आहेत. कारण आनंदाने पाठ केले ना, मजेने पाठ केले, आम्ही पाढ्याचे खेळ घेतले वेगवेगळे. म्हणजे अभ्यासात करण्याचा आनंद जर मुलांना घेऊ दिला ना तर हा प्रॉब्लेम होणार नाही. किंवा मी जसा लहानपणी अभ्यास केला तसा तू केला पाहिजे असं काही पालकांना वाटतं. तर तसं नाही, माझ्या मुलाची पद्धत काय आहे ती मी समजून घेतली तर सोपं होईल. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आता ना मला रात्री जागरण नाही करता येत. मला 10 वाजले की झोप येते, मी पहाटे कितीला उठू शकतो. पण माझ्या मुलींना रात्री जागरण करायलाच आवडतं. म्हणजे त्यांना 9:30 वाजले की भूताप्रमाणे त्यांना शक्ती वाढत जाते आणि ते रात्रभर अभ्यास करू शकतात आणि उशिरा उठू शकतात. हे काही मला जमत नाही. मी आयुष्यात कधी उशिरा उठलोच नाही. त्यांना असं वाटतं की रात्रभर अभ्यास करायचा आणि मग 10 वाजता उठायचं. पण आमच्या घरातली कल्चर वेगळी होती. आमच्याकडे लवकर झोपा आणि पहाटे उठा. जग बदललं आहे. तर मी समजून घेतलं पाहिजे की हा माझ्या मुलींना असं आवडतं ते त्याप्रमाणे करतील. बरोबर आहे, बरोबर आहे. ओके. म्हणजे आपल्या अपेक्षा पालकांनी आपल्या अपेक्षा मुलांकडनं पूर्ण करून घ्यायचा हट्ट धरू नये. कधीच करू नये, कधीच करू नये. म्हणजे खलील जिब्रानचं खूप चांगलं वाक्य आहे. खलील जिब्राननी असं म्हटलं की तुमची मुलं तुमची नसतात, तुमच्या धनुष्यातून सुटलेले ते तीर असतात. क्या बात आहे. तर तुमचे विचार त्यांना देऊ नका, तुमचं प्रेम त्यांना द्या. आपण विचार देत बसतो म्हणून गडबड होतोय. पण प्रेम द्या, विचार मुलांचे ऐका तर प्रश्न सुटेल. म्हणजे मूल केंद्रित विचार करणं, बरोबर, तिथे आपण कमी पडतो असं वाटतं मला. छान. आता अजून एक विचारायचं असं होतं की आपण सर्रास बघतो, आपण सगळीच मुलं काही एवढी सभाधीट नसतात. आज पालकांना असं असतं की अभ्यासाबरोबर आपल्या मुलांनी स्टेजवर जावं, तिथे गाणं गावं किंवा तिथे काहीतरी ॲक्टिंग करावी, काहीतरी करावं, त्यांनी व्यासपीठावर जाऊन काहीतरी बोलावं, काहीतरी करावं, हा त्यांचा एक हट्ट असतो म्हणूया आपण. पण सगळ्यांना हे शक्य होत नाही. मुलं समोर बसून टाळ्या कुटण्यातच आपण म्हणूया ते धन्य मानत असतात. मग अशा मुलांना पुढे एकदा, कारण ते सुरुवात होणं गरजेचं आहे, एकदा तुम्ही आला की नंतर मग ती सुरुवात होते. मग पहिल्यांदा त्यांना स्टेजवर तिथे येऊन ते परफॉर्म करण्यासाठी म्हणा किंवा स्टेजवर येण्यासाठी त्यांना तुम्ही काय त्यांनी करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, किंवा कशा प्रकारे त्यांनी पुढे सरायला पाहिजे? दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक म्हणजे पालकांच्या मुलांकडनं खूप अपेक्षा असतात. हो, मी त्यांना असं वाटतं की तुम्ही स्टेजवरती पण गेलं पाहिजे, तबला वाजवलं पाहिजे, जुडो कराटे पण खेळलं पाहिजे. म्हणजे मला तर त्या रियालिटी शोमुळे हल्ली इतकी भीती वाटते की मुलगांनी नुसतं जर घरामध्ये आ ऊ केलं ना तरी पालकांना असं वाटतं की अरे म्हणजे गोव्याचा खरा आवाज हाच तर नाही, तर पाठवा त्याला क्लासला, जाऊन ते झी टीव्हीला, एम टीव्हीला, फेम टीव्हीला. अरे जरा थांबा ना जरा. म्हणजे बेसिकली काय की एकटं आपलं म्हणणं की चुका करायची तर संधी द्या, त्यातून तर शिकेल. म्हणजे पालक ठरवतात की मुलांनी काय केलं पाहिजे, तर मग त्याचा अंदाज घेतला पाहिजे. दुसरा हा जो सभाधीटपणा आहे, तर त्याची गंमत अशी असते की ती लाईन क्रॉस करायला भीती वाटते. स्टेज आणि ऑडियन्स यातली जी लाईन असते ती क्रॉस करायला भीती अशा करता असते, कारण आपण नेहमी समूहात बसून समोर एक माणूस बघत असतो. इकडून समूह बघण्याची सवय नसते, ती कुणीतरी हिंमत द्यावी लागते. तो ओरडून नाही होत, जा तिकडे मी बघतो, कशी जात नाहीस ते कळलं ना. आणि लहानपणी मला पण बक्षीस मिळालं होतं म्हणून तू जा, म्हणजे आणखी दुसरा प्रॉब्लेम नाही मिळालं तर मग आणखी परत. त्याच्यामुळे त्याला असं म्हटलं की चुकेल, आणखीन काय होईल, बघ तर मी येऊ का सोबत, काय करता येईल, आपण दोघं जण जाऊ. म्हणजे आम्ही सोपा एक्सरसाइज असा तयार केला की आम्ही आमच्या मुलांना नाटकाला घेऊन गेलो. नाटक संपल्यानंतर आम्ही सगळ्या मुलांना स्टेजवर नेलं आणि सांगितलं आता इथून जरा पुस्तका खुर्च्या बघून घ्या, कसं वाटतं. आता त्यांना काही ते आवरावरी करणाऱ्या माणसाला काहीच कळलं ना की अचानक 10-15 मुलं आली इकडे. हे म्हटलं आपण सगळेजण इकडे बोलूया ना, आपला कार्यक्रम आहे समजून. सगळे मुलं काय वाटेल ते बोलली, धिंगाणा, तर स्टेजची भीतीच गेली ना. बरोबर आहे, बरोबर. मग आम्ही आता ग्रीन रूममध्ये घेऊन गेलो, तिथे विनय आपटे आणि ते मिलिंद इंगळे वगैरे होते. मग मी सांगितलं की सर एक मिनिट, आमची गंमत शाळेची मुलं आलीत, ती तुम्हाला 2 मिनिटं बोलू इच्छितात. आमच्या मुलांना ग्रेट वाटलं की आपण एक म्हणजे ज्यांना आता पण
बघितलं होतं, तो बघितलं म्हातारा होतं. माणूस तो नाहीच आहे, तो एकदम तरुणच आहे, तो मिशा काढतोय, पण ते नसतं, तू म्हातारा नाहीये, तुला मी नाहीये. मग मुलांना आणखी मजा वाटते त्यांच्याशी बोलले नाटकाविषयी वगैरे. आता त्या मुलांची भीतीच गेली. बरोबर आहे. म्हणजे परत बिरजू महाराजांच्या कार्यक्रमाला आम्ही घेऊन गेलो होतो मुलांना. तर तो कार्यक्रम संपल्यानंतर मुलं सवयीप्रमाणे स्टेजवर जाऊन गेली. मला तिकडनं म्हणाली, सर आपण बिरजू महाराजांना भेटूया. अरे हळू, ते बिरजू महाराज ते खूप मोठा माणूस आहे. पण मुलाला ते भीती गेली. बरोबर ते आहे, जाऊन बरोबर. त्या पाया पडले, म्हणाले तुमचा कार्यक्रम खूपच छान झाला, आम्हाला आवडलं. ते चाट पडले की म्हणजे एकदम मॅच्युअरच झाली मुलं. म्हणजे त्यांना म्हणजे भीती त्रास वाटलं की आपल्याला जे वाटतं ते मोकळेपणाने सांगितलं पाहिजे. बरोबर आहे. आम्ही शिकवलं नाही, काही सांगितलं नाही, पण त्यांचं त्यांना कळलं की हो हे जमू शकतं. येस येस येस. तर असं हळूहळू मुलांना फुलवावं लागतं, चुकाकाची संधी द्यायला लागते, वेगळा रस्ता शोधावा लागतो. बरोबर, मग मुलांची भीती जाते. सक्ती करून, दादागिरी करून, ओरडून, दम भरून म्हणजे मुलांमध्ये प्रगती नाही होणार. येस येस येस. म्हणजे गंमत शाळेच्या निमित्ताने मुलांना बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळत असतील. आपण थोडा विषय जरा एक वेगळा घेऊया. हो. कदाचित त्याच्यावर प्रत्येकाची वेगळी मतं असतील, मतभेद असतील. असं आपण बघतो कदाचित त्या आजच्या यंग जनरेशन जे आहे, आपली युवा पिढी आहे, त्याच्या मनामध्ये हा प्रकर्षाने हा प्रश्न येतो. कारण खूप खर्च करून म्हणा किंवा काबाड कष्ट करून एक प्रकारे आपण म्हणूया, ते बिचारे शिकतात, 12वी करतात, ग्रॅज्युएशन करतात, कोण स्पेशलायझेशन काहीतरी करतात. आणि आज परिस्थिती अशी आहे की सगळीकडे नोकरी मिळण्याची बोंबाबोंब आहे. आपल्याला नोकरी मिळणं म्हणजे आधी मुश्किल होऊन बसलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये कुणाचा बिचाराचा जर का समजा चांगला लक असेल त्याला नोकरीचा कॉल येतो, इंटरव्ह्यू देत येतो. त्यातही तो जर का उजवा ठरला किंवा आपण म्हणू की सुदैवाने आपण म्हणू की त्याला नोकरी लागली, क्लार्कचा पोस्ट असेल तो, किंवा मग तो सुपरवायझर असेल, किंवा तो अमुक दुसरा काहीतरी असेल, तो शिकतो काहीतरी वेगळंच कुठेतरी. तो मग हिस्ट्री शिकलेला असतो, काहीतरी जॉग्राफी शिकलेला असतो, इतकं त्याने हिस्ट्री म्हणजे इतकं तर ते कठीण काम प्रत्येकाला वाटतं, तर ते शिकून तो पुढे आलेला असतो. आणि इथे आल्यानंतर त्याला क्लॅरिकल जॉब करायला लागतो. तो विचार करतो मुलगा, त्याच्या मनामध्ये हा प्रश्न असतो, कदाचित तो व्यक्त करत नसेल की अरे बाबा मी एवढं सगळं इतकी वर्ष, मी 15 वर्ष मी शिकलो सगळं, इतकं सगळं अभ्यास कर केला, आणि जे काही शिकलो त्याचा आज माझ्या कामासाठी काही उपयोग होत नाहीये. मग हे कसं काय? म्हणजे तो मनामध्ये त्याच्या कुठेतरी एक द्विधा अवस्था त्याची असते की काय आहे, सगळा अभ्यासही करायचा इतका सगळा, आणि त्याचा पुढे काही वापरही होणार नाहीये. मग तो थोडा डिमोरलाइज वगैरे होणं किंवा तशी परिस्थिती आहे. मग अशा विद्यार्थ्यांना किंवा या बाबतीत तुमचं जर मत आम्हाला मिळालं तर खूप बरं वाटेल मला. गांधीजींनी याच्याबाबत खूप विचार केला. म्हणजे आपली जी अभ्यासक्रम पद्धती आहे ती ब्रिटिशांनी बनवली. बरोबर. जी मेकॅलोनी तयार केला अभ्यासक्रम. त्यांना ब्रिटिशांना इथे काम करण्यासाठी बाबू पाहिजे होते, क्लार्क. तर क्लार्कना उपयोगी पडेल असा अभ्यासक्रम त्यांनी तयार केला. बरोबर. त्यांना काय आपली प्रगती व्हावी आणि जीवनाशी संबंध वगैरे असं त्यांना काहीच पडलेलं नव्हतं. गांधीजी म्हणाले की गांधीजीने पहिले हे विचार मांडले. त्यांचं हिंदवी स्वराज्य म्हणून पुस्तक आहे, त्याच्यात त्यांनी शिक्षणविषयक हे पहिले विचार मांडले. आणि त्यांनी असं म्हटलं की मुलांना बुनियादी शिक्षण दिलं पाहिजे, म्हणजे जीवनाशी संबंधित असणारं शिक्षण दिलं पाहिजे. बरोबर. म्हणजे गावातल्या मुलांसाठी सैनिकी शाळा न काढता कृषी शाळा काढल्या पाहिजेत, की गाईचे दूध कसं काढावं, म्हशीचं कसं काढावं, गाई म्हशींचे आजार कुठले असतात, किंवा गांडूळ खत कसं निर्माण करावं. तुम्ही फ्रेंच राज्यक्रांती आणि समता, बंधुत्व आणि प्रेम ही जी 3 तत्व आहेत, आणि बॅस्टिलचा तुरुंग तुम्हाला ते माझ्या म्हशीचं सांगत आहे, तर फ्रेंचांचं नंतर बरोबर. म्हणजे माझ्या परिसराविषयी काय हे मला माहितच नाहीये. अजूनही मी A² + B² + 2AB का शिकलो हे मला पण नाही कळलं. भयंकर त्रास दिलाय मला. आणि गणिताने तर खूपच पिडलाय. बिलकुल. म्हणजे मला तर लहानपणी आणखीन 2-3 कोडी पडायची की ते गणितामध्ये असं असतं की एका माणसाने कर्ज काढलं, अमुक केलं, आणि मग त्यांनी फेडलंच नाही, आणि त्याचा हिशोब आम्ही मुलं करायचो. तर मला असं वाटतं की मग मोठी माणसं कर्ज काढतात आणि मुलांनी हिशोब काय करायचा? ज्यांनी कर्ज काढला ते करतील ना, आम्ही कुठे कर्ज काढतो? एका माणसाने त्याच्या शेताला कुंपणाकरता तार आणली आणि मग एवढी तार उरली. कुंपण घालता येतं तर तार आणूच नको ना, तू आमची काय कामं वाढवतो? बरोबर. म्हणजे मुलाच्या जीवनाशी संबंधित कुठलंच गणित नाही. गणिताचे विषय हे मोठ्यांच्या जीवनाशी संबंधित. माझ्या जीवनाशी संबंधित काय? मी सायकलवरून किती वेळात गेलो, का किती पॅडल मारली तर सायकल किती किलोमीटर जाते, हा हे ओळखायला मला आवडेल ना, की माझ्याकडे सायकल आहे किंवा सायकल घेता येईल, किंवा सायकलची रचना कशी असली पाहिजे. तर हे मला माहितीच नाही. बिलकुल. म्हणजे रॉकेलचा पंप कसा काम करतो मला माहिती नाही. मग तुम्हाला घरात होता, म्हणजे माझ्या जीवनाशी संबंधित.